हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। तर आज आपण चिकन करी पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी मी इथे एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया। सर्वात आधी एक मोठी विलायची टाकून घेऊ, नंतर कलमीचा तुकडा, 2-3 तेजपान, धने, जिरं, लाल मिरची, खोबरा, फुटाणे, मिरी, 6 जिरं, हे सर्व आपण घालून परतून घेऊया। एकदम खूप जास्त शिजून घ्यायचं नाही आहे, एकदम हलकं टॉस करून घेऊ। नंतर 1 वाटी आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि याला गोल्डन येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया। तर इथे हा आपला मसाला तयार झालेला आहे। आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये थोडी पालक टाकून घेऊ आणि याला आपण पिसून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता इथे मसाला तयार झालेला आहे। पालक टाकल्यामुळे रस्सा छान गाढा पण होतो आणि टेस्ट पण छान लागते, तर तुम्ही सुद्धा नक्की टाका। तर आता आपण भांड्यामध्ये तेल टाकून घेऊ। तर मी इथे साधारण 3 चम्मच तेल घालून घेते आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता। आता आपण त्यामध्ये जिरं आणि राई घालून घेऊया। थोडी तडतडली की त्यामध्ये पिसलेला मसाला टाकून घेऊ आणि त्याला परतून घेऊया। मसाल्यामध्ये सर्वच टाकल्यामुळे आपण एक्स्ट्रा कांदा वगैरे काहीच टाकलेला नाही आहे। आता आपण 2 चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ आणि त्याला मिक्स करून घेऊया। जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत आपण याला छान शिजवून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे। आता आपण यामध्ये स्पाइसेस टाकून घेऊया। तर मी इथे साधारण 3 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, हे सर्व टाकून आपण मिक्स करून घेऊया आणि याला थोडं आपण शिजवून घेणार आहोत, ज्यामुळे तिखट पूर्ण शिजलं जाईल। आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। तर मी इथे साधारण 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि 1 चम्मच आपण इथे चिकन मसाला टाकलेला आहे। आता आपण त्याला मिक्स करून घेऊया। नंतर त्यामध्ये मी इथे 1.5 किलो स्वच्छ धुतलेलं चिकन घालून घेऊ आणि त्याला मिक्स करून घेऊया। 15 ते 20 मिनिट आपण याला तेलामध्ये छान शिजवून घेणार आहोत। नंतर त्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया। नंतर त्यामध्ये आपण मसाल्याचं पाणी टाकून घेऊ, ज्यामुळे चिकन पण शिजून जाईल आणि मसाला पण भांड्याला लागणार नाही। तर आपण याला 20 मिनिट मंद आचेवर असेच होऊ देऊ, ज्यामुळे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर चिकनमध्ये जाईल। आता आपण यावर झाकणी ठेवून देऊया। 15 ते 20 मिनिटानंतर आपण झाकणी एकदा काढून पाहू। तर तुम्ही बघू शकता छान चिकन मुरलेलं आहे। आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया। जेवढं चिकन शिजायला पाणी लागत असेल तेवढंच आपण पाणी टाकून घेऊया। तर मी इथे साधारण पाऊण लिटर पाणी टाकलेलं आहे। आता आपण याला मंद आचेवरच शिजवून घेणार आहोत। 15 मिनिट आपण याला स्लो फ्लेममध्ये चालवून घेऊया आणि नंतर मग हाय फ्लेममध्ये। तर आता आपण झाकणी काढून बघू, तुम्ही बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे। आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि याला थंड होण्यासाठी ठेवून। तर चिकन करी इथे आता रेडी झालेली आहे। आता आपण त्याला बाउलमध्ये सर्व करूया। त्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ
आणि थोडे कांद्याची स्लाइससुद्धा टाकून घेऊया। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहत राहा। थँक्यू। भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीमध्ये।